श्रीराम बोरवेल। आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल। ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल। आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी। संपर्क 77 74 85 10 04 किंवा 94 20 29 37। कोल्हापूर व सिंधुदुर्गला जोडणाऱ्या सोनवडे घाटमार्गाच्या भूसंपादनासाठी 5 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलाय। कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग हे अंतर कमी करणाऱ्या नियोजित सोनवडे घाटमार्गाच्या बदललेल्या अलाइनमेंटनुसार 13 किलोमीटर मार्गापैकी 3 किलोमीटरचा मार्ग कोल्हापूर हद्दीत आहे, तर 10 किलोमीटरचा मार्ग सिंधुदुर्ग हद्दीत आहे। सिंधुदुर्ग हद्दीतील 10 किलोमीटर मार्गापैकी 6 किलोमीटरचा भाग हा वन खात्याचा असून 4 किलोमीटरचा भाग हा खासगी जमिनीत आहे। या खासगी जमिनीतील भूसंपादनासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी तातडीने 5 कोटीचा निधी मंजूर केलाय। या भूसंपादनासाठी जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनीही युद्ध पातळीवर हालचाली सुरू केल्या आहेत। खासगी आणि वन खात्याच्या भूसंपादनानंतर या घाटमार्गाच्या कामाची निविदा काढली जाणार आहे। या घाटमार्गाचे जवळपास 500 कोटींचे अंदाजपत्रक तयार करण्यात आले। गेल्या 40 वर्षांच्या लढ्यानंतर सोनवडे घाटमार्ग दृष्टीपथात आलाय। या घाटमार्गासाठी केंद्रीय वन, पर्यावरण आणि राज्य शासनाकडून आवश्यक त्या मंजुऱ्या 2 वर्षापूर्वी मिळाल्या आहेत। मात्र नंतर हा घाटमार्ग अवजड वाहनांसाठी अधिक चढावांचा होत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्याची अलाइनमेंट काही प्रमाणात बदलण्यात आली। त्यानंतर सर्वे करण्यात आला, नव्या अलाइनमेंटला मंजुरीही देण्यात आली। तर दुसरीकडे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने अंदाजपत्रक, भूसंपादन आदी कामांसाठी वेग दिलाय। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि